बागुल बुवा. कालभैरव शिवाच्या क्रोधापासून तयार झालेला, त्यांच्या तिसऱ्या नेत्रातून बाहेर आलेला, शिवाच्या सर्वात भयानक अवतारातील एक अवतार म्हणजेच कालभैरव. काल किंवा काळ, ज्याचा अर्थच मुळात मृत्यू असा आहे, तोच मृत्यू जो या कालभैरवाच्या नावालाच घाबरतो. अशा कालभैरवाचं रूपही तसंच धडकी भरवणारं असतं. कालभैरव हे भगवान शिवाचं एक फार उग्र आणि भयानक रूप मानलं जातं. कालभैरव जो कवट्यांच्या माळा धारण करतो, जो कुत्र्यावर स्वार होतो आणि पाप करणाऱ्याला शिक्षा देण्यासाठी हातात काठी धारण करतो. आज 16 नोव्हेंबर, आज कालभैरव जयंती, ज्याला कालभैरव अष्टमी किंवा भैरव जयंती असेही म्हणतात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालाष्टमी व्रत केले जाते. ही सर्वात महत्वाची कालाष्टमी आहे, जी कालभैरव जयंती म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान शिव भैरवाच्या रूपात प्रकट झाल्याचे मानले जाते. म्हणूनच आज आपण कालभैरव संबंधित सगळी माहिती, जसं की कालभैरव कोण होता, त्याचा जन्म कसा झाला, त्याचा जन्म कोणत्या हेतू झाला, हे सगळंच एका गोष्टीच्या रूपात ऐकणार आहोत. कालभैरव जयंतीला हिंदूंमध्ये खूप महत्त्व आहे. हा दिवस भगवान कालभैरवाच्या पूजेला समर्पित आहे. लोक या विशेष दिवशी उपवास करतात आणि भगवान कालभैरवाची पूजा करतात. हिंदू भक्त भगवान भैरवाची पूजा करण्यासाठी हा शुभ दिवस सणासारखा साजरा करतात. या दिवशी कालाष्टमीही साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी 16 नोव्हेंबर 2022 म्हणजेच आज कालभैरव जयंती साजरी केली जात आहे. तुम्ही कालभैरवाची अनेक ठिकाणी मंदिरे पाहिली असतील. शंकराच्या मंदिरात आपल्याला जसा नंदी पाहायला मिळतो, तसंच कालभैरवाच्या मंदिरात आपल्याला एका कुत्र्याची मूर्ती पाहायला मिळते, कारण कुत्रा हा कालभैरव देवाचं वाहन आहे. कालभैरव जो भगवान शिवाचे भयंकर आणि क्रोधित रूप आहे. शिवपुराणातील वेगवेगळ्या कथा आपल्याला हेच वर्णन करतात की कालभैरव हा भूत, पिशाच आणि इतर जादुई अमानवी शक्तींचा साक्षात परमेश्वर आहे. कालभैरवामध्ये वेताळाप्रमाणेच भूत आणि देव या दोघांचेही मिश्र गुणधर्म दिसतात. कालभैरव जयंती ही भारतातच नव्हे तर नेपाळ, श्रीलंकामध्येही साजरी केली जाते. कालभैरव जयंती ही जर मंगळवार किंवा रविवारी आल्यास हा दिवस अधिक शुभ मानला जातो. या दिवशी मंत्रांचा जप आणि कालभैरव कथा पठण केल्याने यश मिळते, आध्यात्मिक मन विकसित होते आणि क्रोध, लोभ आणि वासना यांसारख्या शत्रूंचा नाश होतो. कालभैरव जयंती हा एक पवित्र सण आहे, ज्याचे भगवान शिवाच्या भक्तांसाठी खूप महत्त्व आहे. भैरव हे शिवाच्या क्रोधाचे रूप मानले जाते. पण कालभैरवाचा जन्म कसा झाला, कोणत्या कारणामुळे झाला? हिंदू धर्मग्रंथांनुसार एके दिवशी देवांची त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश त्यांच्यामध्ये वर्चस्व आणि सामर्थ्याची चर्चा सुरू होती. पण शेवटी ही चर्चा एवढ्या टोकाला गेली की त्यावर उपाय सुचवण्यासाठी महान ऋषी मुनींना बोलावण्यात आले. सखोल विचार करून आणि अनेक चर्चा करून ऋषी मुनींनी त्यांचं एक मत मांडलं. पण भगवान ब्रह्मदेवाने यावर आपलं मत मांडून ऋषी मुनींचं मत किंवा निर्णय नाकारून टाकला. ब्रह्मदेवाचं हे वर्तन पाहून भगवान शिवाला ब्रह्मदेवाने केलेली टीका हा त्यांचा अपमान वाटला, म्हणून ते संतप्त झाले. त्यांच्या याच क्रोधातून अचानक भगवान कालभैरव, भगवान शिवाचा एक भयंकर अवतार, त्यांच्या कपाळातून प्रकट झाला आणि त्याने ब्रह्मदेवाच्या 5 मस्तकांपैकी एक मस्तक उडवून लावलं. त्या दिवसापासूनच भक्त कालभैरव जयंती साजरी करू लागले. यश, चांगले आरोग्य तसेच त्यांच्या सर्व संचित पापांपासून मुक्त होण्यासाठी कालभैरवाची प्रार्थना करू लागले. कालभैरव जयंतीच्या शुभपूर्व संध्येला सर्व भक्त यश आणि उत्तम आरोग्य तसेच भूतकाळातील आणि वर्तमानातील सर्व पापांपासून मुक्त होण्यासाठी कालभैरवाची पूजा करू लागले आणि प्रार्थना करू लागले. असेही मानले जाते की भगवान कालभैरवाची पूजा केल्याने त्यांचे सर्व शनी आणि राहू दोष हे कालभैरव दूर करतात. भारतातील सर्वात प्राचीन आणि पवित्र शहरांपैकी एक वाराणसी येथे भैरव जयंतीच्या दिवशी एक भव्य सोहळा साजरा होतो.
लाखो यात्रेकरू भगवान भैरवाच्या मंदिराला भेट देतात, ज्याची पुनर्रचना आणि बांधणी ही 17व्या शतकाच्या मध्यात करण्यात आल्याचे मानले जाते. जरी भगवान कालभैरव हे अनेक धर्मग्रंथ आणि वैदिक पाठ्यपुस्तकांमध्ये एक भयंकर आणि क्रोधदायक म्हणून दिसत असले, तरी ते भगवान शिवाचे एक अत्यंत परोपकारी रूप आहेत. त्यामुळे कालभैरवांना प्रसन्न करणे हे खूप सोपे आहे आणि शुद्ध अंतःकरणाने कालभैरव मंत्राचा जप करून हे सहज करता येते. तुम्हाला आजच्या दिवशी काय करायला हवं? सूर्योदयापूर्वी उठा आणि पवित्र स्नान करा. कुत्र्यांना दुखवू नका. त्याऐवजी त्यांना दूध, मिठाई आणि इतर पदार्थ द्या. कालभैरव किंवा भगवान शिवाच्या मंदिरांना भेट द्या. आजच्या दिवशी काय करू नका? दिवसा झोपू नका. यामुळे तुमचे आर्थिक नुकसान होऊ शकते. कालाष्टमीच्या उपवासात फळे सोडून कोणत्याही प्रकाराचे इतर अन्न खाणे टाळा. जाणकारांनुसार आपल्या शत्रूंच्या नाशासाठी कालभैरवाची पूजा करणे हे पाप मानले जाते. आजच्या दिवसाचे महत्त्व. भगवान शिवाने अनेक अवतार घेतले होते, परंतु भगवान शिवाच्या सर्वात भयानक अवतारांपैकी एक म्हणजेच कालभैरव. कालभैरवाची पूर्ण भक्तिभावाने पूजा केल्याने भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. हिंदू पौराणिक कथांमधील पुरावे वर्णन करतात की जे लोक भगवान कालभैरवाची पूजा करतात आणि त्यांच्या जयंतीला उपवास करतात, ते त्यांच्या सर्व पापांपासून मुक्त होण्यास तसेच जीवनाच्या सर्व क्षेत्रात विजय मिळवण्यास मदत करतात. या पवित्र दिवशी भैरव अष्टकाचा भक्तिभावाने जप केल्याने भयावह स्वप्नांचा नाश होतो आणि सर्व प्रयत्नांमध्ये यश मिळते. असे मानले जाते की कोणत्याही विवाह समारंभ, बाळंतपण किंवा कोणत्याही शुभ कार्यापूर्वी कालभैरव पूजन केल्याने सर्व अडथळे नष्ट होण्यास मदत होते. ज्योतिषी सल्ला देतात की या दिवशी उपवास केल्याने भक्ताच्या कुंडलीतील सर्व शनी आणि राहू दोष हे दूर होतात. भगवान शिव, ज्याला महादेव देखील म्हणतात, ते हिंदू धर्मातील प्रमुख देवांपैकी एक आहेत. कालभैरव भगवान शिवाचे एक उग्र रूप, जो कवट्यांची माळा धारण करतो आणि सोबत मोरांच्या पिसांचा धारण करतो. काल या शब्दाचा अर्थ मृत्यू असा आहे. म्हणून हिंदू धर्मग्रंथांमध्ये असे वर्णन केले आहे की मृत्यू देखील कालभैरवाला घाबरतो. भगवान शिवाचे भक्त त्यांच्या जीवनातील सर्व नकारात्मक शक्ती नष्ट करण्यासाठी आणि त्यांचे दैवी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तसेच निरोगी आणि निर्भय जीवनासाठी कालाष्टमीच्या दिवशी कालभैरवाची पूजा करतात. साक्षात देवराज इंद्र ज्यांच्या चरणांची सेवा करतात, ज्यांनी शरीरावर सर्परूपी यज्ञोपवीत आणि डोक्यावर चंद्र धारण केले आहेत, दिशा हे ज्यांचे वस्त्र आहेत आणि नारदादी योगीवृंद ज्यांना आदराने वंदन करतात, अशा या काशीपुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. ज्यांना 3 डोळे आणि निळा कंठ आहे आणि ज्यांचे कोट्यवधी सूर्यप्रकाशासम तेज आहे, जे निश्चितच संसाररूपी भवसमुद्र तरुण जाण्यास सहाय्यक आहेत, जे अक्षय असून काळाचे महाकाळ आहेत, ज्यांचे नेत्र कोमल आहेत, ज्यांचे त्रिशूळ समस्त विश्वाचा आधार आहे, अशा या काशीपुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. ज्यांनी हातात त्रिशूळ, भाला, पाश, दंड इत्यादी धारण केलेले आहेत, सावळा रंग असून जे निरामय असून विश्वाच्या आरंभापासून अस्तित्वात आहेत, जे महापराक्रमी असून अद्भुत तांडव करतात, अशा या काशीपुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. जे आपल्या भक्तांना भुक्ती आणि मुक्ती प्रदान करतात, ज्यांचे स्वरूप प्रशस्त आणि सुंदर आहे, जे 4ही लोकांत सामावलेले आहेत, जे आपल्या भक्तांवर ममत्वाचा वर्षाव करतात, ज्यांच्या कमरेला मंजूळ आवाजात किणकिणणाऱ्या घंटा आहेत, अशा या काशीपुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. जे धर्ममार्गाचे पालक तथा रक्षक असून अधर्माचा नाश करतात, ते दिसण्यास आनंददायी असून भक्तांच्या जन्मोजन्मीच्या कर्मपाशांचा नाश करतात, सर्पांनी शरीर वेढल्यामुळे जे शोभून दिसतात, अशा या काशीपुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. पायात रत्नजडित पादुका धारण केल्यामुळे जे सुशोभित झाले आहेत आणि नित्य निर्मल, अविनाशी, अद्वितीय असून भक्तिप्रिय आहेत, जे मृत्यूचा अहंकार दूर सारून आपल्या भयावह दातांनी काळापासून भक्तांचे रक्षण करतात, अशा या काशीपुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. ज्यांच्या विकट हास्याने संपूर्ण ब्रह्मांड विदीर्ण होतं आणि ज्यांच्या एका दृष्टी कटाक्षाने सर्व पापांचा नाश होतो,
तसेच ज्याचे शासन कठोर असून आपल्या भक्तांना जो सर्व प्रकारच्या सिद्धी देतो, अशा या नरमुंडधारक काशीपुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो, जो सर्व भूत संघाचा नायक असून विशाल कीर्तिदायक आहे. तसेच तो काशीपुरीत राहणाऱ्या भक्तांच्या पापपुण्याचा हिशोब ठेवतो, ज्याला नीती आणि अनितीच्या मार्गाची जाण आहे. तसेच तो अत्यंत प्राचीन काळापासून जगाचा स्वामी आहे. अशा या काशीपुरीच्या कालभैरव स्वामींची मी आराधना करतो. जे लोक अशा या मनोहर कालभैरवाष्टकाचे निरंतर पठण करतात, त्यांना ज्ञान तथा मुक्तीचा लाभ होतो. तसेच त्यांच्या सर्व शोक, मोह, दैन्य, लोभ, कोप आणि ताप इत्यादींचा नाश होतो. अशा प्रकारे हे लोक अंती कालभैरवाच्या चरणी आपले स्थान प्राप्त करतात. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.